माझ्या डोळ्यात माझ्या डोळ्यात बघत राहायचं. बघ दिगू, बघ दिगू, तुझ्या मनात, तुझ्या विचारात, तुझ्या गावात, या पंचक्रोशीत प्रत्येकाच्या मनात या सकुविषयी फकस्त घृणा आणि तिरस्कार भरलाय. कारण ती त्याच लायकीची आहे. हे दोघे कोणात ठाऊके का? हे माझे आहो आणि हे मी. आणि माझ्या आहोंचा माझ्यावर खूप जीव आहे. हे तुला सोडून कुठेही जाणार नाही सकू. तू नेहमी म्हणतेस ना की सगळं काही दोघांनी वाटून घ्यायला हवं. मी आहे सकू तुझ्या सोबत. माझे आहो माझी खूप काळजी घेतात. माझी अगदी आतुरतेने वाट बघत असतील. अगदी माझ्या वाटेकडे डोळे लावून बसले असतील. मी जे काही सांगितलं ते दिगू तुझ्या लक्षात आलंय ना? मग आता तुला जे काही लक्षात आलंय ते मला ऐकू मोठ्या आवाजात. मला ऐकू यायला पाहिजे मोठ्या आवाजात. बोल दिगू. माझ्या मनात, विचारात आणि या घरात त्या सखू चिटकिणीबद्दल फक्त आणि फक्त तिरस्कार भरला. तिरस्कार. कारण ती त्याच लायकीची. ज्या सखून तुझ्या घराण्याला काळीमा फासला, ज्या पोरीने तुझी घोर फसवणूक केली, त्या पोरीसाठी तुझ्या मनात तीळ मात्र सुद्धा सहानुभूती नाही. तुझ्या मनात तिच्याविषयी फकस्त घृणा आणि तिरस्कार आहे. ज्या सखूने माझ्या घराण्याला काळीमा फासला, माझी घोर फसवणूक त्या सखूबद्दल माझ्या मनात किंचितही सहानुभूती नाही. फक्त घृणा आणि तिटकारा भरला. सखूबद्दल माझ्या मनात सतत द्वेष आणि घृणाच खतखतत राहील. कळीचं फूल झालं नवं आयुष्य सजवायला, सुगंधाची दरवळ करायला.
काय झालं देवा? सखूची लगबग बघून इतके अस्वस्थ का